मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, राज्य कर्मचाऱ्यांच्या पेन्शन आंदोलनास यश. शासनाकडून विविध पेन्शन लाभ लागू करण्याबाबत पत्रक निर्गमित झालेले 18/7/2023 ला, त्याबद्दलची सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये घेऊन आलेलो आहोत. तेव्हा मित्रांनो, आपणास विनंती राहील की सविस्तर अपडेट समजून घेण्याकरता व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट सर्वात आधी मिळवण्याकरता आपल्या चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय राहू नका. तर मित्रांनो, महाराष्ट्र राज्यातील कर्मचाऱ्यांनी दिनांक 14 मार्च रोजी जुनी पेन्शन या प्रमुख मागणी करता दिनांक 20 मार्च पर्यंत राज्यव्यापी बेमुदत संपावर केले होते. या संपाच्या अनुषंगाने राज्य शासनाकडून विविध पेन्शन लाभ केंद्र सरकारच्या धर्तीवरती राज्य कर्मचाऱ्यांना लागू करण्यात आले आहे. या संदर्भात राज्य शासनाच्या संचालनालय स्तरावर परिपत्रक निर्गमित करण्यात येत आहेत. महाराष्ट्र राज्य शासन सेवेत नोव्हेंबर 2005 नंतर रजू झालेल्या परिभाषित अंशदान निवृत्ती वेतन योजना, राष्ट्रीय निवृत्ती वेतन योजना म्हणजे NPS योजना लागू असणाऱ्या कर्मचाऱ्यांना, त्यांच्या वारसांना कुटुंब निवृत्ती वेतन, तसेच सेवेत अपात्र ठरणाऱ्या कर्मचाऱ्यांना रुग्णांना निवृत्ती वेतन योजना, त्याचबरोबर सेवानिवृत्तीनंतर सेवानिवृत्ती उपदान मंजूर करणे संदर्भात संचालनालय स्तरावर परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. राज्याच्या शिक्षण संचालनालयाकडून दिनांक 20 जून व दिनांक 30 जुलै 2023 असे दोन महत्वपूर्ण शासन परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकामध्ये नमूद करण्यात आले आहे की शालेय शिक्षण व क्रीडा विभागाकडून दिनांक 14 जून 2023 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार अंशदान निवृत्ती वेतन योजना NPS प्रणाली अंतर्गत कर्मचाऱ्यांना शासन सेवा काळामध्ये मृत्यू झाल्यास अशा कर्मचाऱ्यांच्या नोंदणीकृत वारसदारांना कुटुंब निवृत्ती वेतन व मृत्यू उपदान लागू करण्यात येत आहे. त्याचबरोबर आरोग्याच्या दृष्टीने कार्यक्षम झालेल्या सेवानिवृत्त कर्मचाऱ्यास रुग्णता निवृत्ती वेतन व सेवानिवृत्ती उपदान लागू करण्यात येत आहेत. सदरचा निर्णय हा नोव्हेंबर 2005 पासूनच पूर्वलक्षी प्रभावाने लागू करण्यात आल्याने ज्या कर्मचाऱ्यांना वारसांना रुग्णांना निवृत्ती वेतन कुटुंब निवृत्ती वेतन योजनेचा लाभ मिळालेला नाही अशा कर्मचाऱ्यांकडून कार्यालयाकडून प्रस्ताव मागविण्यात येत आहेत, जेणेकरून जे कर्मचारी वारस सुधारित निर्णयानुसार पेन्शन योजनेपासून वंचित राहणार नाहीत. आता राज्यातील उर्वरित कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शन योजना कधी लागू होईल याकडे सर्वांचे लक्ष वेधलेले आहे. यासोबतच राज्य शासनाकडून दिनांक 31 जुलै 2023 रोजी अभ्यास समितीकडून पेन्शन बाबतचा प्रस्ताव स्वीकारणार आहेत. तसेच राज्य शासनाच्या शिक्षण संचालनालयाकडून दिनांक 3 जुलै 2023 रोजी परिपत्रक काढून वित्त विभागाच्या दिनांक 31/3/2023 व शालेय शिक्षण विभागाच्या दिनांक 14/7/2023 रोजीच्या शासन निर्णयामध्ये दिलेल्या निर्देशानुसार तात्काळ आवश्यक ती कार्यवाही करण्याबाबत संबंधित कार्यालयांना कळविण्यात आलेले आहे आणि याबाबतचे परिपत्रक आपण इथं दाखवत आहोत. तर मित्रांनो, ही आनंदाची बातमी आपल्या मित्रपरिवाराला सुद्धा शेअर करायला विसरू नका. पुन्हा भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेट घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.